हॅलो एव्हरीवन, आपलं स्वागत आहे उजन्स किचन मध्ये। आज आपण बनवणार आहोत तिळीचे लाडू। त्याच्यासाठी मी घेतले 1.5 वाटी तीळ, 1 वाटी गूळ आणि झटकीफट होतात। चला लेट्स स्टार्ट। आपण आता छान तीळ भाजून घेऊया। तिचा कडवटपणा निघून जाईल। नॉर्मली भाजायची, खूप नाही भाजायची। आणि खायला पौष्टिक असतात, सगळ्यांना आवडतात, मोठ्यांना छोट्यांना, आणि झटकीपट होतात। आता आपली तीळ छान भाजून झाली आहे। आपण तिला काढून घेऊ। छान हवं तसं आपण छान भाजून घेतली, तिला काढून घेऊ आता आपण। आपण आता गूळ टाकून घेऊ। 1 वाटी गूळ घेतलाय, 1.5 वाटी तीळ होती। आता याचा छान पाक करू आणि थोडंसं नॉर्मली अर्धी वाटीपेक्षा कमी पाणी टाकून घेते, कारण पाक झटकीपट होतो कमी पाणी असलं तर। आणि गॅसही वाचतो आपला, टाइमही वाचतो आणि पटकन होतात। पाक आता आपला रेडी झालाय। आपण पाण्यात टाकून चेक करून घेऊ। छान गोडी तयार झाली ना की समजायचं की लाडूंचा पाक रेडी झालाय। हे मला माझ्या मम्मीने शिकवलंय, सो तुम्हीही शिकून घ्या। आता आपण तीळ टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ। छान एकजीव करून छान मिक्स करू। A few moments later. आपले लाडू तयार झालेत, छान आलेत लाडू, बघू शकतात तुम्ही। आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा। मस्त खा, स्वस्त राहा। थँक यू।